नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला मोरावळा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। 1 किलो आवळे घेतलेत बघा आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर एका टोपामध्ये पूर्ण बुडाल अशा पाण्यामध्ये 2 ते 3 तास तुरटी टाकली होती। थोडीशी तुरटीचा खडा टाकायचा आणि त्याला भिजत घालायचं। 3 तास भिजल्यानंतर काढायचं, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचं, परत पुसून काढायचे आणि त्याला ना असा काटा जर असेल ना तर त्यांना असं टोचून घ्यायचं। तर हे सगळे मी बघा टोचून घेतलेले आहेत बघा, दिसत असतील असे होलं सगळीकडून करून घ्यायचे। तर तुम्हाला मी दाखवते। मी एक ठेवला होता आणि आवळे ना डाग पडलेले घ्यायचे नाहीत बघा, असे घ्यायचे चांगले, की असे जर घेतले तर मोरावळा वर्षभर टिकतो चांगला। तर ते टोचायची पद्धत बघा मी तुम्हाला दाखवते। तर हे एकसारखा काटा घ्यायचा, इथून सुरुवात करायचा बघा, असं एकदम बी पर्यंत टोकायचं, कारण बी पर्यंत जर तुम्ही टोचलं नाही तर त्याचा जो पाक असतो आपण जे बनवतो तो आतपर्यंत चांगला जातो। तर बघा हे असं, तर बघा टोचलं की अशा बघा दिसते ती। तर हे बघा किती दिसते बघा, सगळ्या बाजूने एकसारखं बघा टोचून घेतलेले। तर आता हे अशा पद्धतीनं तुम्ही हे सगळे टोचून घ्यायचे। तर हे मी सगळे टोचून घेतलेले, तर एक तुमच्यासाठी दाखवायसाठी ठेवला होता। तर बघा हे अशा पद्धतीने आतपर्यंत बी पर्यंत घालवायचं। जर आणि ती मोरावळा टोचायचं पण दुकानामध्ये भेटतं, ते जरी घेतलं तरी चालते। त्याच्यापेक्षा बघा हे चांगलं आहे बघा, हे आतपर्यंत चांगलं टोचलं जाते, ह्यानं बी पर्यंत जातं। ह्याचा रस बघा टोचलं की बाहेर निघतो। परत बघा हे जे असतं ना वरती बीची बाजू, वरची आपली शेंड्याची बाजू, त्याला सुद्धा बघा हे असं सगळ्या बाजूनं एकसारखं करून घ्यायचं। हे साईडची मधली बाजू आली बघा, तर हे मधल्या बाजूला पण असं करायचं सगळीकडून एकसारखं। असं तुम्ही आता हे करायला टोचाय झालं ना तर तुम्हाला बरोबर दिसणार ते कुठल्या बाजूनं टोचले आणि कुठल्या बाजूनं नाही। जर एकसारखं तुम्ही असं करत राहिलं ना तर त्याचे मग तुकडे पडत राहतात बघा, तुकडे निघतात। त्यामुळं आरामशीर बघा हे असं करायचं। तर आता हा आपला आवळा बघा सगळ्या बाजूने मी टोचून घेतला, तुम्हाला मी नीट जवळून दाखवते। तर बघा हे किती मस्त असा टोचला गेलेला ना। असे कडक बघून आणायचे आवळे, सॉफ्ट नाही आणायचे। तर बघा एवढा मी हे तर इतका रस निघाला त्याचा बघा टोचल्यावरनं। असे कडक असले की नाही की 1-2 वर्ष मोरावळा चांगला टिकतो। तर मी एका ह्याच्यामध्ये टोपामध्ये बघा पाणी गरम करायला ठेवलं। तर हे पाणी आपण चांगलं उकळून देऊया पहिलं। बघा हे पाणी असं चांगलं उकळून द्यायचं, एकदम चांगलं उकळलं की बघा आता अजून एक गोष्ट सांगते, ह्याच्यामध्ये जरी तुरटी टाकली ना तरी चालते। तर माझं कसं म्हणण्याचं उद्देश आहे, पहिलं तुरटीमध्ये भिजत घाला, स्वच्छ पुसून घ्या 2 ते 3 पाण्यानं तुरटी, 2 ते 3 तास तुरटीच्या पाण्यामध्ये आवळे भिजत घालायचे आणि नंतर धुवून 2 ते 3 पाण्यानं पुसायचे आणि नंतर करायचे। तर हे पाणी बघा उकळलेलं आहे, ह्यात आपण आवळे सोडून घेऊ। तर पाणी किती ठेवायचं की आपले आवळे सगळे डुबले पाहिजेत असे। तर आता हे मी सगळे आवळे टाकून घेते बघा। आवळे किती छान आहेत, असे डागबीग पडलेले बिलकुल घेऊ नका, चांगले आणि कडक घ्यायचे, बघताना ना कडक बघून घ्यायचे। आता हे मला भेटले कारण आता आवळे खाल्लेले चांगले असतात, त्यामुळे मी वर्षातनं 2 ते 3 वेळा मी आवळ्याचा मुरब्बा बनवते। तर बघा हे भरून गेलेलं आहे गच्च। तर 1 मिनिटभर मी असं ठेवणार आहे आणि गॅस बंद करणार आहे। तर ह्याच्यामध्ये बघा आपण हे 1 ते 1.5 तास ठेवून द्यायचे फक्त। पाणी बघा चांगलं गरम झालेलं आहे, आपल्याला फक्त ह्याला थोडंसं हलकंसं, जास्त वेळ काय ठेवायचं नाही, चांगलं कडक पाणी झालेलं आहे, कारण गरम पाणी झाल्यावर आपण आवळे टाकले होते। तर आता मी गॅस बंद करते। तर असे टाकल्यानंतर बघा असा फेस यायला सुरुवात होते थोडा, आणि आता गॅस बंद करून मी ह्याच्यातच आपले पाणी थंड होस्तवर झाकून ठेवणार आहे। आपण बघा आवळे ही झाकून ठेवले होते, उकळलेल्या पाण्यात टाकले होते आणि गॅस बंद केला होता। तर आता हे मी खाली उतरून घेते आणि आता ह्याच्याविषयी मी थोडंसं तुम्हाला सांगते। आता हे पाणी बघा थंड झालेलं आहे, म्हणजे हलकंसं एकदम गुणगुण आहे, तर ह्याला असा फेस येतो। तर आता ह्यातले आपण आवळे काढायचे जर म्हणलं ना तर बघा हे आवळे नितळून घ्यायचं पाणी आणि असे पिळून घ्यायचे आवळे। तर मी ह्याला कमी होल पाडलेले आहे, ती सगळीकडून पाडल्यात पण कमी, असं एकदम नितळून घेतलं। हे जर जास्त प्रमाणात जर पाडले तर असं हाताने जर दाबलं ना तर एकदम चेंबट असा होतो, त्यातला सगळा निघून जातो अर्क, मग आवळा खायचा त्याच्यात काय उपयोगच नाही आहे ना। आवळ्याचा अर्क ह्यात राहिला पाहिजे तरच त्याचा फायदा आहे। ह्याच्यात जेवढे होले आहेत ना त्याच्यात तर जाणारच ना, आपण पाक बनवलेला शिजवणार आहे त्याच्यामध्ये आपण। आणि हे पाणी आहे बघा,
हे हलकंसं गुणगुणं पाणी आहे. तर हे पाणी तुम्ही जर आंघोळ करताना केसांना जर अर्धा तास अगोदर लावून जर धुतलं तर हे पाणी सगळ्यात चांगलं आहे, कारण ह्याचं सगळं ह्यात अर्क उतरलेलं आहे. तर हे पाणी तुम्ही रोज थोडंसं जर फेसला लावलं म्हणा, केसांना लावलं म्हणा, धुतलं तरी चालतं. आता हे पाणी बघा मी काय करणार सांगते, तुम्हाला करा म्हणून सांगणार नाही मी. हे पाणी आता मी पूर्णपणे थंड एका बाटलीत ओतून ठेवणार आहे आणि रोज थोडं पाणी पिणार. हे आवळ्याचं पाणी हे चांगलं असतं शरीरासाठी. तुम्ही प्या म्हणून नाही, पण तुम्ही केसाला लावा, फेसला लावा. हे चांगलं आहे, याच्यामध्ये चांगलं रस ह्याचा उतरलेला आहे, वास चांगला आहे. तुम्ही थोडंसं बनवल्यानंतर चमच्यात घेऊन थोडं पिऊन बघा कसा याचा अर्क आहे. एवढं चांगली वस्तू कशाला फेकून द्यायची. तर आपण बघा एक भांडं घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये मी चाळण ठेवलेली आहे. तर आता आपण ह्यातलं पाणी काढूया पूर्णपणे. चाळणीमध्ये आवळच काढणार आहे. एक तर छान ह्याचा वास येतो ना बघा, आंबट असा. आता बघा ह्याच्यामध्ये मी एक आवळा ठेवते काढून. पाणी पण तुम्हाला मी खालचं दाखवते, एवढं पौष्टिक पाणी असतं, शरीरासाठी चांगलं पाणी आहे ते. आपण बघा आवळ्याचा ज्यूस विकत आणून पितो, आम्ही तर घरीच घेऊन पितो. तर ह्या दिवसात तुम्ही म्हणाले ह्या दिवसात तुम्हाला आवळे कुठं भेटले, पण हे आम्ही बाजारातून आवळे आणलेत. हमेशा घेतो, त्यामुळे ती लोक गेले की आम्हाला देतात आवळे हे. तर बघा हे पाणी पूर्ण मी नितळणार आणि तुम्हाला सांगितले असं पिळून घ्यायचे आवळ्याचं पाणी पूर्णपणे. तर आता हे उचलून बघा मी ह्या टोपावर ठेवते, म्हणजे ह्याचं पाणी नितळल. आणि थोडंसं थंड झालं का नाही की मी दाबून घेणार आहे. तर पाणी बघा खालचं कसं पिवळसर पाणी झालेलं आहे. आता बघा हे पाणी आहे तर भांड्यामध्ये आपण घेतलं होतं ते नितळून पूर्ण. तर हे पाणी तुम्ही केसाला लावा. हप्त्यातून एकदा दोनदा जरी बॉटलमध्ये भरून ठेवलं फ्रीजमध्ये, तर लावायच्या अगोदर एक अर्धा तास काढायचं आणि केसांना चांगलं मालिश करून धुवून टाकायचे. पाण्यामध्ये किती हे आहे बघा, आवळ्याचं आपण बाहेरून रसबीस आणून असं ज्यूस आणून पितो बघा, हे पाणी किती स्वच्छ आणि चांगलं आहे. तर ह्याचे भरपूर उपयोग आहे. जर तुम्हाला नसेल तर फेकून दिलं तरी चालेल, पण मी आपलं सांगायचं म्हणून सांगते. तर आता आपण बाकीचं बनवायला घेऊया. आवळे बघा पूर्ण नितळलेले आहेत आणि असं पाणी दाबून काढलेलं आहे बघा. ह्याला पाणी नाही बिलकुल. असं चाळणीमध्ये ठेवायचं, नितळल्यावर काय करायचं, एक आवळा उचलून असं पाणी काढून घ्यायचं सगळ्याचं. तर ह्याचं पूर्ण पाणी निघालेलं आहे. आणि ही 1 किलो आवळे आहे. ती 1 किलो आवळ्यासाठी 1 किलो साखर लागते. आता बघा मी टोप गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एकदम थोडंसं पाणी ओतायचं, जास्त पाणी नाही ओतायचं. तर बघा, कारण आपल्याला साखर विरघळायची आहे, तर एकदम थोडंसं पाणी ओतलेलं आहे. किती ओतलं आहे ते बघा मी तुम्हाला दाखवते बघा. एकदम आपण जे जेवतो ना, छोटे चमचे 2 असतील बघा, आणि त्याच्यामध्ये हे साखर टाकून घ्यायची आहे बघा. आपल्याला 1 किलो साखर आहे, 1 किलोला 1 किलो साखर टाकायची. आता हे काय होईल, जर नुसती साखर जर तुम्ही टाकली ना तर ती खाली लागेल, म्हणून ती साखर नुसती टाकायची ना. आता ह्याच्यामध्ये लगेचच आपल्याला हे आवळे टाकायचे. तर आवळे तुम्हाला सांगितले नितळून घ्या आणि पाणी दाबून घ्या चांगलं, म्हणजे आपला मोरावळा चांगला बनतो. आणि आता हे आपण स्टीलचा टोप आहे, गॅस बारीक करायचा, फास्ट गॅसवर करायचं नाही, कारण काय होतं मग एक साईडून आवळे बघा खाली लागतील, साखर करपल खाली. तर तेवढ्यासाठी हलवत राहायचं सारखं. आणि साखरेचं जोपर्यंत पाणी होत नाही ना तोपर्यंत ह्याला आपण सारखं हलवत राहायचं. आता ह्याच्यामध्ये बघा हा एवढा तुकडा बघा, अर्धा इंचाला पण कमी असेल दालचिनीचा टाकते. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका. आणि 2 विलायच्या, हिरव्या विलायच्या बघा, असं सोलून 2 टाकणार आहे मी, म्हणजे ही शिजत त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये त्याचा अर्क उतरतो, चवीला लागतात चांगलं. तर आता हे आपण थोड्या वेळाने ह्याला हलवत राहूया. मी आता बारीक गॅस केलेला आहे. साखर जशी वितळल का नाही तसे आवळे खाली जातील आणि पाणी वर येईल बघा. जसं साखरेचा पाक होईल का नाही, पाणी होईल ना, तसं बघा असं होतं, खाली जात राहतं. तर त्याला हलवायचं असं, उलातनं वगैरे तुम्ही काय पण घ्या ना, असं हलवा, म्हणजे ती घट्ट बनत जातं आणि आवळे त्यात शिजतात. आता असं हे पाणी पूर्ण झाले बघा आपल्या साखरेचं. तर आता बारीक गॅसवर ह्याला चांगलं शिजवून द्यायचं. कमी बारीक गॅसवर ना 1 तास तरी लागतं बघा हे चांगलं व्हायला, कारण पाण्याचा पूर्णपणे कलर चेंज झाला पाहिजे, आवळ्याचा कलर चेंज झाला पाहिजे. तर आता मी पाणी झालेलं आहे बघा चांगलं साखरेचं. तर आता मी असं झाकून ठेवते. 1 किलोला 1 किलो साखर टाकायची, म्हणजे चांगलं बनतं. एकदम स्लो गॅसवर मी ठेवणार आहे ही. तर ह्याला 1 तास पूर्ण लागतो. 1 तासापेक्षा कमी पण लागू शकतं आणि जास्त पण लागू शकतं. तर जसं होत येईल तसं मी तुम्हाला दाखवते. स्लो गॅसवर बघा ठेवलेलं आहे, तर असा फेस येतो आणि एकदम बघा कसं झालेलं आहे बघा, एकदम कलर. थांबा मी हलवते, म्हणजे हा फेस आपला आत जातो असा. तर बघा हे असं होतं आणि इतकं घट्ट होतं बघा,
साखरेचा पाक एकसारखं हलवलं की नाही असं हलवत राहायचं सारखं, म्हणजे खाली लागणार नाही. आता असं करपलं जातं, मग स्टीलचा टोप जर असेल तर खाली लागतं, त्यामुळे थोड्या वेळानं असं बघत राहायचं. तर हे मी 1 तास व्हायला आला आहे बघा. मी एकसारखं स्लो गॅसवर शिजवून दिलेलं आहे. ते चांगले बघा झालेले आहे ते असे रसरशीत. आता हे एवढं घट्ट झालेलं आहे बघा पाक आपला. ह्यात मी दालचिनी 2 वेलची टाकलेले आहेत. आता ही थंड झालं की नाही की घट्ट होतं एकदम. तुम्हाला आता वाटत असेल पातळ आहे, पण आता ही थंड झाल्यानंतर घट्ट होईल. तर मग तुम्हाला मी थंड झाल्यानंतर हे दाखवते. हे थंड झालं आहे बघा. 8 तास ठेवलं होतं बघा कसं ते घट्ट झालेलं आहे. तर आपण जे 1 किलोला 1 किलो टाकलं होतं आवळा आणि 1 किलोला 1 किलो साखर टाकली होती. त्यात 1 दालचिनीचा तुकडा, 2 वेलचीचा तुकडा. तर बघा रसदार अशी ते छान झालेली आहे. तर तुम्हाला मी एका वाटीत बघा एका काढून दाखवते. ती चवीला पण छान झाली ही. हे बघा किती मस्त एकदम झालेली आहे ते. हे बघा. आणि त्याच्यावर हे आपल्याला जरी नुसतं हे थोडं एवढं चमच्याभर जरी पिलं तरी चालतं आहे बघा. किती मस्त असं झालेलं आहे हे ना. चांगलं असतं शरीरासाठी आपल्या, हे खाण्यासाठी कायमचं बघा. हे बनवायचं आत्तासुद्धा भेटतात आवळ्यात. हे मी आत्ताच आवळे आणलेले आहेत. हे बघा तुम्हाला दाखवते फोडून बघा, लगेच फुटले जातात. हे बघा शिजतात पण चांगले, आणि त्यात ज्यूस पण बघा किती झालेला आहे चांगला. बघा मस्त झालेले आहेत असे चवदार असे. जर आवडलं तर प्लीज एक लाईक करत जा. आणि ह्याच्याविषयी जर तुम्हाला मला काय विचारायचं असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, विचारा. मी प्रत्येक गोष्ट ह्याची तुम्हाला सांगेन कसं बनवायचं कसं नाही. एवढं शिजलं आहे की बघा बी तर कसं एकदम निघाले बघा. हे का बघा कसं बी निघाले. रसदार असे बनतात हे. एकदम चवीला ते छान लागतात. आणि चवीसाठी नाही, हे आपल्या शरीरासाठी आरोग्यासाठी हे खायचं आहे बघा. तर एक तर छान झालेले. आवडलं तर एक लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि प्लीज व्हिडिओ शेअर करा. सगळ्यांपर्यंत पोहोचेल आपली ही व्हिडिओ.